तस्करी प्रकरणी चौथ्या संशयिताला अटक. महसूल पंधरवड्यात आपत्ती व्यवस्थापनाचे प्रात्यक्षिक संपन्न. भाजप नेत्याबद्दल चुकीचं वक्तव्य सहन करणार नाही भाऊ इदाते यांचं वक्तव्य. अमृत संस्था उद्योगासाठी आर्थिक पाठबळ देणार शैलेश मराठे यांची माहिती. आणि काटवली ढोसाळवाडी ग्रामस्थांचा आमदार शेखर निकम यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी पक्षात जाहीर प्रवेश. पाहुयात सविस्तर वृत्त. खेड तालुक्यातील तळे येथे 30 जानेवारी 2024 रोजी मिळालेल्या गुप्त माहितीनुसार मौजे भरणे येथील काळकाई मंदिराजवळ मुंबई गोवा महामार्गानजीक वनविभागाच्या पथकाने खवले मांजराची खवले विक्री करण्यासाठी आलेल्या एका टोळीतील एकाला ताब्यात घेतलं होतं. त्यानंतर या प्रकरणातील एकूण 3 जणांना अटक करण्यात आली होती. दरम्यान रायगड जिल्ह्यातील चौथ्या संशयिताला आता वनविभागाने अटक केली आहे. काल 10 ऑगस्ट रोजी त्याला न्यायालयासमोर हजर करण्यात आलंय. 2 दिवसीय वनकोठडी सुनावण्यात आली आहे. खेड तालुक्यातील भरणे येथे खवले मांजराची खवले विक्री करण्यासाठी येणार असल्याची गुप्त माहिती मिळाल्यानंतर दापोली परिक्षेत्रातील कर्मचाऱ्यांनी सापळा रचून 3 संशयितांना अटक केली होती. तरी त्यांच्या विरोधात आता वन्यजीव संरक्षण अधिनियम अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. या गुन्ह्यामध्ये सहभागी असलेल्या चौथ्या आरोपीची माहिती वनविभागाला मिळाली होती. त्याचा शोध रत्नागिरी जिल्ह्याबरोबरच रायगड जिल्ह्यातही सुरू होता. संशयित आरोपी दत्ताराम श्यामा कोंडगे वय वर्ष 64 राहणार वाघेरे पैकी कडसरी लिंगाणा संभाजीनगर तालुका महाड जिल्हा रायगड याला आता ताब्यात घेण्यात आलंय. तरी ही कारवाई मुख्य वनसंरक्षक कोल्हापूर RM रामानुज यांच्या मार्गदर्शनाखाली विभागीय वन अधिकारी रत्नागिरी गिरिजा देसाई सहायक वनसंरक्षण रत्नागिरी वैभव बोराटे खेड वनपाल सुरेश उपरे अशोक ढाकणे परमेश्वर डोईफोडे यांनी केली आहे. तरी पुढील तपास दापोलीचे परिक्षेत्र वन अधिकारी प्रकाश पाटील हे करतात. सध्या महसूल पंधरावडा राज्यभर साजरा केला जातोय. खेड तालुक्यातील महसूल विभागाकडून महसूल पंधरावडा साजरा करण्यात येतो. या अंतर्गत आज 11 ऑगस्ट रोजी खेड शहरातील जगबुडी नदीपात्रात आपत्ती व्यवस्थापनाचे प्रात्यक्षिक सादरीकरण करण्यात आलं. NDRF टीमच्या मदतीने हे प्रात्यक्षिक सादर करण्यात आलं. खेड शहराला दरवर्षी जगबुडी नदीला येणाऱ्या पुराचा सामना करावा लागत असल्याने यावेळी शहरातील विविध सामाजिक संस्था पुढाकार घेऊन पुरात अडकलेल्यांना मदत करत असतात. अशा संस्थांमध्ये कार्यरत असणाऱ्या सदस्यांना टेक्निकल मार्गदर्शन मिळावं यासाठी हे खास प्रात्यक्षिक प्रशिक्षणाचं आयोजन करण्यात आलं असल्याची माहिती दीपवाहिनीजवळ बोलताना तहसीलदार सुधीर सोनावणे यांनी दिली आहे. तसेच यावेळी नगरपालिकेचे मुख्याधिकारी पोलीस निरीक्षक नितीन भोयर यांच्यासह खेड शहरातील सामाजिक संस्था कार्य करणारे सदस्य नागरिक उपस्थित होते. नमस्कार. आपल्या सर्वांना माहिती आहे की खेड शहराच्या बाजूने जगबुडी नदी वाहते आणि दरवर्षी आपण जुलै महिन्यामध्ये खेड शहरामध्ये पाणी भरून त्या ठिकाणच्या मार्केटचं त्याचबरोबर जे निवासी भाग आहे त्या ठिकाणी नुकसान होत असतं आणि आपल्याला बऱ्याच लोकांना या ठिकाणी शिफ्ट करावं लागतं. यावर्षी जुलै महिन्यामध्ये खेड तालुक्यासाठी माननीय जिल्हाधिकारी साहेबांच्या आदेशानुसार एक सेपरेट NDRF टीम या तालुक्यासाठी उपलब्ध झाली होती. ते आपल्यासोबत गेल्या महिनाभरापासून या तालुक्यामध्ये आहेत. आज महाराष्ट्र शासनाच्या वतीने 1 ऑगस्टपासून महसूल पंधरवडा हा कार्यक्रम साजरा केला जातो आहे आणि त्यानिमित्तानं आज 11 ऑगस्ट रोजी आपत्ती व्यवस्थापन या विषयावर लोकांना त्यांनी जाणीव जागृती करावा असा हा विषय आहे. त्या अनुषंगानं NDRF टीमच्या मदतीनं खेड शहरातील जे विसर्जन कट्टा आहे ना, विसर्जन कट्टा त्याचबरोबर आपदा मित्र आणि अजून काही बऱ्याच टीम आहेत, अलसफा, हे लोक दरवर्षी मदत करत असतात. पण हे मदत करत असताना चांगल्या पद्धतीनं त्यांच्या मार्फत काम केलं जातं. परंतु त्यांना हे काम करत असताना अधिक चांगल्या प्रकारचं प्रशिक्षण, टेक्निकल प्रशिक्षण मिळावं हा त्यामागचा उद्देश आहे. आणि योगायोगानं NDRF टीम आपल्या तालुक्यामध्ये उपलब्ध असल्यामुळे आज रविवारी सुट्टीचा दिवस असताना देखील शहरातील विसर्जन कट्टा, अलसफा किंवा आपदा मित्र यांचे जे युवा मंडळी आहेत ते या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. आणि 5 NDRF टीम जी आहे पुण्याची ती गेल्या महिनाभरापासून या तालुक्यामध्ये आहे. त्यांचं देखील खूप चांगल्या प्रकारे सहकार्य गेल्या महिनाभर खेड तालुक्यासाठी उपलब्ध झालेला आहे. आज प्रत्यक्ष केवळ रूममध्ये बसून थेरॉटिकल ट्रेनिंग न देता त्यांचं सर्व साहित्य सोबत घेऊन बोट अरेंज करून आपण जगबुडी नदीमध्ये प्रात्यक्षिक प्रशिक्षण देत आहोत. याच्यामध्ये बोट अरेंज कशी, असेंबल कशी करायची, डिसेंबल कशी करायची,
त्याच्यामध्ये किती हवा असायला हवी, त्याच्यामध्ये जास्तीत जास्त किती लोकं आपण कॅरी करू शकतात, अधिकची माणसं असतील तर त्यावेळी आपण काय करायला हवं, त्याचबरोबर बोट कशाप्रकारे कशाप्रकारे त्याचा यूज करायला हवा, जेणेकरून जे लोकं बचाव करण्यासाठी गेले त्यांचा बचाव करून ते इतरांचा चांगल्या प्रकारे बचाव करू शकतील, अशा प्रकारचं प्रशिक्षण या ठिकाणी आयोजित केलं आहे. माझ्यासोबत नगर परिषदचे सी ओ साहेब देखील आहेत आणि गेल्या महिनाभरामध्ये सी ओ साहेबांच्या मदतीनं खेड शहरामध्ये जो काही पूर येऊन पाणी या ठिकाणी जातं त्याच्यामध्ये त्यांनी खूप चांगल्या प्रकारे काम केलेलं आहे. त्याचबरोबर पोलीस विभागाची यंत्रणा आहे, महसूल विभागाची यंत्रणा आहे आणि तालुक्यातील पत्रकार बंधू आहेत, त्याचबरोबर सामाजिक कार्यामध्ये अग्रेसर असलेले जे लोक आहेत ते सर्व आज या प्रशिक्षणासाठी उपस्थित झालेले आहेत. मी खेड तालुक्याचा तहसीलदार म्हणून सर्वांचं या ठिकाणी अभिनंदन करतो, आभार व्यक्त करतो आणि NDRF टीमचं देखील आभार व्यक्त करतो, कारण भविष्यामध्ये आपल्या या प्रशिक्षणाचा पुढील काळामध्ये आमच्या सर्व टीमला, सर्व जे प्रशिक्षणार्थी आहेत किंवा जे फील्डवर जाऊन आपल्या जीवा म्हणजे जीव धोक्यात घालून लोकांचा बचाव करतात या सर्व लोकांना आपल्या या प्रशिक्षणाचा निश्चितच भविष्यामध्ये फायदा होईल. पुन्हा एकदा मी सर्वांचे आभार व्यक्त करतो. थँक्यू सो मच. जय हिंद सर. सर, मी असिस्टंट सब इन्स्पेक्टर हरीश डोकरे 5 NDRF बटालियनकडून पुण्यावरून खेड या सिटीमध्ये आलेलो आहे आणि आता आपण बघतोय की खेड नदीमध्ये आम्ही रेस्क्यू आणि राहत आणि बचाव कार्य कसं करायचं आहे. की आमच्याबरोबर माझे पूर्ण टीम आहे, 30 जणांची आमची जी टीम आहे, टीम कमांडर राजू प्रसाद साहब और खेड तहसील के तहसीलदार साहब भी माझ्यासोबतच आता बोटमध्ये आहेत. तर ही जी जगबुड आहे या पाणी जे आहे की खेडमध्ये आणि तेथे खूप काही नुकसान असं प्रत्येक वर्ष हे नुकसान होत असतं. तर त्यासाठी आमची जी NDRF टीम आलेली आहे, तर राहत आणि बचाव कार्य कसं करायचं याच्या त्यांना प्रशिक्षण देतोय, त्यातून त्यांचा जास्तीत बचाव होईल असं 5 NDRF करू राहिलोय. आता मी जे आमचे तहसीलदार साहेब आहेत ते बी आपल्याला याबद्दल जाणकारी. दापोली विधानसभा मतदारसंघात महायुतीत वादाची ठिणगी पडल्याचं चित्र यापूर्वी देखील तालुका आणि जिल्हावासियांनी पाहिलं. आज रविवारी खेड शहरातील भाजपा तालुका विस्तारित कार्यकारिणीची बैठक पार पडली. या बैठकीमध्ये याचाच पुन्हा एकदा प्रत्यय आलाय. यावेळी भाजपा जिल्हा चिटणीस यांनी थेट शिवसेना नेत्यांना भाजपा नेत्यांबद्दल चुकीचं वक्तव्य कराल तर भाजपा कार्यकर्ते कदापि सहन करणार नाहीत असा इशारा यावेळी पत्रकारांशी बोलताना त्यांनी दिलाय. खेड तालुक्यातील मराठा भवन सभागृहात रविवारी आयोजित करण्यात आलेल्या भाजपा तालुका बैठकीत तालुक्यातून महिलांसह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या बैठकीला जिल्हा चिटणीस भाऊसाहेब बिदाते हे प्रमुख मार्गदर्शक म्हणून उपस्थित होते. यावेळी तालुकाध्यक्ष ऋषिकेश मोरे, शहराध्यक्ष अनिकेत कानडे यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्ते देखील मोठ्या संख्येने उपस्थित होते. खरंतर आजची ही तालुका कार्यकारिणी काही दिवसांपूर्वी पुण्यामध्ये प्रदेश कार्यकारिणी झाली आणि प्रदेश कार्यकारिणी झाली की पक्षाची एक पद्धत आहे, प्रदेश कार्यकारिणी झाली की मग जिल्हा कार्यकारिणी होते, जिल्हा कार्यकारिणी झाली की मग तालुका कार्यकारिणी होते. यावेळी ह्या सगळ्या तालुका कार्यकारिणी किंवा या ज्या प्रदेश कार्यकारिणी असेल झालेल्या त्याला अधिवेशन म्हणून आपण यावेळी त्याला संबोधलेलं आहे आणि हे अधिवेशन आज खरं तर पक्षाचं होतं आणि या अधिवेशनाच्या निमित्तानं येणारी विधानसभा आणि पक्षाने ते केंद्राचं असेल किंवा राज्याचं असेल आत्तापर्यंत ज्या ज्या योजना आणल्या किंवा वेगवेगळे जे काही विषय राम मंदिरापासूनचे अनेक जे काही विषय आहेत हे विषय लोकांपर्यंत पोहोचवावे किंवा लोकसभेच्या निमित्तानं आपण जेव्हा बघितलं की संविधान खतरे में असा खोटा प्रचार जो केला गेला, खोटा प्रचार लोकांच्या मनामध्ये पुसून काढण्यामध्ये थोडं अपयश आपल्या कार्यकर्त्यांना आलं, तर ते सगळं आपण परत लोकांपर्यंत जावं, लोकांना जागृत करावं आणि भारतीय जनता पार्टीचं असलेलं काम हे लोकांपर्यंत जावं हे खरं तर त्याचा मागचा उद्देश आहे. आणि येणारी जी विधानसभा आहे ती आता महायुती म्हणूनच आपण लढणार आहोत. थोडीशी नाराजी कार्यकर्त्यांमध्ये 100% आहे, कारण अनेक विषय आहेत. उगाचंच कारण नसताना इथले असलेले काही नेते किंवा आमदार ते चुकीच्या पद्धतीने भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांवरती टीका करतायत किंवा आपल्या जिल्हाध्यक्षांवरती टीका करतात आणि हा इथला कार्यकर्ता कधी सहन करणार नाही, कारण तळागाळातून हा पक्ष उभा राहिलेला आहे आणि खूप चांगल्या पद्धतीने काम आज भारतीय जनता पार्टीचं या दापोली विधानसभेमध्ये उभं राहत आहे. अनेक हजारोंच्या
उपस्थितीमध्ये आज प्रवेश होत आहेत, आणि हे प्रवेश होत असताना जे चित्र त्यांच्यासमोर आहे, चुकीचं चित्र त्यांचीच माणसं त्यांच्या कानामध्ये जाऊन सांगत आहेत, आणि चुकीच्या पद्धतीने पण महाराष्ट्राचे नेते जे आहेत रामदास विखादम चुकीची वक्तव्य या निमित्तानं नेत्यांबद्दल करत आहेत, आणि भारतीय जनता पार्टीच्या कुठल्याही नेत्याबद्दल असं चुकीचं वक्तव्य कुठलाही कार्यकर्ता, मग तो सामान्यातला सामान्य कार्यकर्ता असेल, तो कदापि सहन करणार नाही. आणि ह्या सगळ्या आलेल्या चुकीच्या ज्या काही गोष्टी आहेत, याला खरं तर उत्तर म्हणून किंवा संताप म्हणून ही प्रतिक्रिया आपल्या प्रत्येक कार्यकर्त्याच्या मनातून उमटत आहे की आम्ही स्वबळावर लढणार आहोत. स्वबळावर असा काही विषय होणार नाही. महायुती म्हणून जो उमेदवार असेल त्याचा प्रचार आम्ही 100% करू. तो कसा करायचा, काय करायचा, तो त्यावेळी आम्ही बसून निश्चित ठरवू. ज्या पद्धतीनं प्रचार करायला हवा होता किंवा ज्या पद्धतीनं प्रचार झाला, खरं तर आपण माननीय आमदार साधारण 13-14 हजार मताचे नेमके निवडून आलेले होते. त्याच्यानंतर ज्या पद्धतीने ते सगळीकडे प्रचार किंवा काही कोटींची विकासकामं आम्ही आणली, आणि त्या माध्यमातून आम्ही 50,000 निधी देऊ, 60,000 निधी देऊ हे प्रत्येक सभेमध्ये सांगत होते. पण हे सांगत असताना सुद्धा तुम्ही एकमत ह्याला आणि एकमत विधानसभेला ह्याला असं ज्या पद्धतीने चुकीचा प्रचार करत होते हे शिवसेनेचीच अनेक मंडळी सांगत होती. आणि ते सांगतानासुद्धा ज्या पद्धतीने आमचे भाई प्रचार करतायत हा येणाऱ्या विधानसभेला आम्हालाच धोका आहे हे त्यांचेच नेते सांगतायत, आणि ही वस्तुस्थिती आहे. त्यामुळे ज्या पद्धतीने त्यांनी प्रचार केला आहे सर्वस्वी जबाबदारी ही नेत्यांची आहे. आणि मी प्रामाणिकपणे सांगेन, मी आमच्या नेत्याला सांगेन की जो 8,000 लोकसभेला आम्ही दापोली विधानसभेमध्ये आहोत याची जबाबदारी ह्यांनी स्वीकारून ह्यांनी स्वतःहून हे जाहीर केलं पाहिजे की आम्ही ही विधानसभा लढणार नाही, भारतीय जनता पार्टीला द्यावी अशी मी विनंतीसुद्धा या निमित्तानं त्यांना केली सर. आणि तुम्ही 100% सांगेन, आपण जे आता म्हटलात की भाजपचे नेते आणि भाई यांच्यामध्ये नेहमी जे काही चालू आहे, तर मी 100% याचं खंडन करीन. जे काही चालू आहे ते भाईंकडनं चालू आहे. भारतीय जनता पार्टीच्या एकाही नेत्याने त्याला उलट उत्तर कधीही दिलेलं नाही. भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनी उलट या सगळ्या नेत्यांचा सन्मानच केलेला आहे. कधीही मला तुम्ही कुठेही दाखवा उदाहरण असं, देवेंद्रजींनासुद्धा या विषयामध्ये जेव्हा प्रश्न विचारला त्या देवेंद्रजींनीसुद्धा त्याचं उत्तर कशा पद्धतीने दिलं ते आपण पाहिलेलं आहे. त्यामुळे भारतीय जनता पार्टीचा एकही नेता भाईंच्या कुठल्याही वक्तव्यावरती उलटं बोललेलं असं मला तरी आठवत नाही. हा एक विषय झाला. आणि आज जे काही आमदार योगेश कदम असतील किंवा भाई असतील, ही जी विकासकामं आज आणली, आम्ही आणली, आम्ही आणली, आम्ही आणली जे काही लोकांना सांगत आहे. खेडमध्ये अमृत सेवेची बैठक 10 जुलै रोजी शहरातील ब्राह्मण आळी लक्ष्मीनारायण मंदिर येथे उत्साहात पार पडली. यावेळी अमृत संस्थेचे हेरंब कोकरे तसेच मोरेश्वर कुलकर्णी यांच्यासह शैलेश मराठे असे अनेक पदाधिकारी उपस्थित होते. लक्ष्मीनारायण मंदिराकडून आलेल्या पदाधिकाऱ्यांना तुळशीचं रोप आणि श्रीफळ देऊन त्यांचं स्वागत करण्यात आलं. यावेळी उपस्थितांना मार्गदर्शन करताना कुलकर्णी यांनी राज्यातील खुल्या प्रवर्गातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी सुरू करण्यात आलेल्या अमृत संस्थेच्या माध्यमातून यावर्षी नव्याने सुरू करण्यात आलेल्या योजनांची माहिती दिली. या कार्यक्रमाचं आयोजन मंदार आपटे यांनी केलं होतं. तर उपस्थितांनी विचारलेल्या अनेक प्रश्नांची उत्तरं अमृत संस्थेच्या मोरेश्वर कुलकर्णी यांनी दिल्यामुळे उपस्थित लाभार्थ्यांनी व्यक्त केलं. नमस्कार, मी शैलेश विनायक मराठे, रत्नागिरी जिल्हा समन्वयक, महाराष्ट्र संशोधन उन्नती व प्रशिक्षण प्रबोधिनी म्हणजेच अमृत. ज्या खुल्या प्रवर्गातील व्यक्तींना कोणत्याही संस्थेचा किंवा महामंडळाचा लाभ मिळत नाही अशा आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील व्यक्तींसाठी अमृत संस्था काम करते. यामध्ये शैक्षणिक योजना, कृषी उद्योग योजना, व्यवसाय व्याज परतावा योजना, शैक्षणिक योजना यांचा समावेश आहे. यामध्ये लक्षित गट असा आहे की ब्राह्मण समाज, माहेश्वरी समाज, पाटीदार समाज अशा समाजांचा समावेश, जातींचा समावेश होतो. खेड लक्ष्मीनारायण मंदिरामध्ये आज अमृत महाराष्ट्र राज्य शासनाची ही संस्था आहे जी ओपन प्रवर्गातली म्हणजे खुल्या प्रवर्गामध्ये समाजासाठी काम करते. नवीन उद्योजक तयार करणे, उद्योजकांना बळ देणे, खऱ्या अर्थी त्यांना बाजार मिळवून देणे, बाजारभाव मिळवून देणे असे यासाठी हे सगळे पदाधिकारी प्रत्येक गावाच्या कानाकोपऱ्यात जाऊन घरात जाऊन प्रत्येक माणसाला तो समजवतात जो काय विषय येतो. आज आपल्या इथे खेडमध्ये ते आले आहेत. मला वाटतं उद्या दापोलीत त्यांचा कार्यक्रम आहे, परवा लांजात झाला, असा जिल्ह्याचा त्यांनी दौरा केलेला आहे. आणि हा प्रत्येक दौरा करत असताना आज ते खेडमध्ये आलेले आहेत. खेडमध्ये ब्राह्मण आईमध्ये ब्राह्मण समाजातील अनेक घरामध्ये त्यांनी भेटी घेतलेल्या आहेत.
अनेक लोकांना त्यांनी ह्या योजनेचा लाभ घेण्यासाठी परावृत्त केलेलं आहे. त्याच्यासाठी एक दिवसाचं शिबिर असेल. थोडक्यात विषय असा आहे की आपण एखादा उद्योग करत असताना बँक ऑफ इंडिया, डोंबिवली अर्बन बँक यांच्यासारख्या बँकांनी ह्या संस्थेशी टाईप केलेलं आहे आणि त्याचा जो काही व्याज येईल त्या व्याजाची रक्कम ही संस्था तुम्हाला तुमच्या परतावा देते. आणि जर एखाद्या महिला जर काही 5-25 महिला एकत्र येऊन एखादा उद्योग करत असतील तर त्यांना त्यांच्या बनवलेल्या वस्तूंसाठी बाजार मिळवून देणे हा महत्त्वाचा योजना ह्या माध्यमातून ते करतात हे सांगण्यासाठी आज सगळे पदाधिकारी आलेले आहेत. मी ब्राह्मण समाजातर्फे त्यांचे शतशः आभार मानतो. शासनाने राबवलेली योजना त्यांनी घराघरात पोहोचवण्यासाठी जे ते कष्ट घेत आहेत त्या कष्टाला त्यांना यश येऊ अशी आमच्या लक्ष्मीनारायणाची प्रार्थना करतो. आणि पुन्हा त्यांचे आभार मानतो. आपल्याही चॅनलचे मी आभार मानतो कारण आपल्या माध्यमातून आम्ही अनेक घरात पोहोचवणार आहोत, अनेक लाभार्थी याचे उभे राहणार आहेत. ह्याचं सर्वश्री श्रेय या सगळ्या पदाधिकाऱ्यांना मी देईन, आपल्या चॅनलला देईन आणि पुन्हा सगळ्यांचा एकदा धन्यवाद मानतो. महिला रोजगार योजना महाडचे संचालक मनोज गुजर यांच्यावर करण्यात आलेले आरोप हे पूर्णपणे निराधार आहेत असं त्यांनी स्पष्ट केलंय. यावेळी त्यांनी मी कुठेही गेलेलो नाही आणि जाणारही नाही, त्यामुळे कोणीही अफवांवरती विश्वास ठेवू नये असं त्यांनी म्हटलंय. नमस्कार, मी मनोज गुजर. माझं कार्यालय महाडमध्ये भीमनगर येथे चालू केलेलं आहे. आजही ते चालू आहे आणि मी कोणाची फसवणूक केली नाही म्हणून मला कॅमेऱ्यासमोर यावं लागलं आहे आणि आलो आहे. मी कॅमेऱ्यासमोर तुमच्या आलेलो आहे. मला कोणाची फसवणूकही करायची नाही. जे काय झालं, 150+ महिलांना अर्थसहाय्य केलं आहे. मी 150+ महिलांना अर्थसहाय्य केलं आहे आणि बाकीच्यांचं काय कोणाचं थोडं राहिलं असेल किंवा काय ते माझा आर्थिक प्रॉब्लेममुळे थोडंसं त्या प्रॉब्लेम झालेला आहे तर थोडं त्यांनी सहकार्य करावं मला. मग मी त्यांचंही देण्यासाठी म्हणजे हे आहे, माझ्या कार्यालयाशी संपर्क साधावा, त्यांनाही त्यांचं जे काय असेल ते त्यांना त्यांचं मिळेल. आणि मी कोणाची फसवणूक करून कुठे जाणार नाही आहे. मी आज इथला प्रॉपर आहे, महाडमधलाच प्रॉपर आहे मी. आणि मी कोणाचंही हे करून कुठे पळालेलो नाही आहे. लोकांनी काही चॅनलच्या माध्यमातून अफवा उडवले, ऑफिस बंद आहे, ऑफिस 5 नंतर बंद होतं आणि 5 नंतर जाऊन काही चॅनल तिथे फोटो काढले आणि त्यांनी सांगितलं की ऑफिस बंद आहे म्हणून. तर ऑफिस बंद आणि ऑफिस चालू असतं, शनिवार रविवार कंपल्सरी बंद असतं पहिल्यापासून आणि आता ऑफिस चालू आहे आपलं. आणि जर कोणाला काय प्रॉब्लेम असेल तर त्यांनी कार्यालयाशी संपर्क साधावा, त्यांच्या प्रश्नांची उत्तर तिथेही मिळू शकतील. आणि मी कुठे जाणार नाही आणि कधी गेलो नाही आहे आणि यापुढे कधी मी जाणार नाही इथून कुठे. त्यासाठी मला कॅमेऱ्यासमोर मला यावं लागलं आहे. आणि कोणीही जे काय माझी फसवणूक आहे म्हणजे हे केलेली आहे, माझी अफवा उठवलेली आहे, माझी अफवा उठवली आहे की विनाकारण की कोणी तो पळून गेला वगैरे, तर असं काही झालेलं नाही. मी कधी बोलवेल आणि कधी पोलीस जर मला बोलवते त्या दिवशी मी तिथे हजर राहीन. मी भारती प्रभाकर खांबे भीमनगरमध्ये राहते. माझ्या गाळ्यामध्ये एक गुजर साहेब, त्यांनी 1 वर्ष झाला भाड्याने घेतलेलं आहे, अग्रीमेंट पण झालेलं आहे कायदेशीर, काय फसवणूक वगैरे नाही. 1 महिन्यानंतर ते लोकांना तिथे रोजगारासाठी पैसे वगैरे पण देत होते, आम्हाला सुद्धा त्यांनी पैसे दिले आणि आम्हाला कामधंदा पण दिला, कपडे विकायला दिले, धान्य पाणी सगळे पॅकिंग वगैरे करायला दिली त्यांनी आम्हाला. आज वर्ष 15 महिनाभर आम्ही काम करत आहोत 15 महिने. आणि त्यानंतर त्याचं तसं काहीच नाही, लोकं येतात त्यांना पैसे पण त्यांनी दिलेले आहेत. पण आता थोडा काय मध्ये जरा गोंधळ झाला, थोडा बायकाने केला त्याच्यामुळे हा गोंधळ झालेला आहे. बाकी काय फसवणूक वगैरे काही नाही. सर रोजच्या रोज येतात, मॅडम पण येतात, तिथे येऊन सगळी लोकं हे करतात, आम्ही तिथं नेहमी असतोच, बाकी काय विषय नाही. नमस्कार, माझं नाव नाजनीन लोफरे, मी महाडमधलीच रहिवासी आहे. आणि आपलं जे ऑफिस आहे महिला रोजगार योजना म्हणून, ते ऑफिस आपलं काजळपुऱ्यामध्ये चालू केलेलं आहे. जे काही बंद झालं होतं, काय त्या अफवा जे पसरल्या होत्या, जे पोलीस स्टेशनमध्ये जे काही तक्रारी झालेल्या आहेत ते सर्व खोट्या झालेल्या आहेत. कारण सर आपले इथेच आहेत, कुठे पळून वगैरे जाणार नाही आहेत. जे काही रोजगार वगैरे कोणाला भेटला नसेल त्यांनी ऑफिसमध्ये यावं आणि जे काय त्यांची तक्रार असो आम्ही त्यांना सपोर्ट करायला तयार आहोत. सध्या विधानसभा निवडणुकीचे वारे वाहू लागलेत, अनेक राजकीय पक्षांना खिंडार पडतात. संगमेश्वर तालुक्यातील काटवली ढोसाळवाडी येथे देखील ग्रामस्थांनी आमदार शेखर निकम यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात जाहीर पक्षप्रवेश केलाय. विधानसभा निवडणूक जाहीर होण्यापूर्वीच संगमेश्वर तालुक्यात राजकीय वारे वाहू लागलेत. मुचरी पंचायत समिती गणातील काटवली ढोसाळवाडी ग्रामस्थांनी आणि माजी उपसरपंच बाळकृष्ण उंबारे
तसेच मुंबई अध्यक्ष पांडुरंग मांडवकर यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात आमदार शेखर निकम यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश केला. राष्ट्रवादी पक्षाची बांधणी करण्यासाठी जे जे करावे लागेल ते प्रामाणिकपणे करण्याचं काम राष्ट्रवादी पक्षाचा नेता म्हणून मी करणार असल्याचा शब्द यावेळी त्यांनी कार्यकर्त्यांना दिला. अनेक लोक दारावर येऊन थांबले आहेत, तसेच इतर राजकीय पक्षातील पदाधिकारी आणि कार्यकर्ते राष्ट्रवादी पार्टीत येण्याच्या मार्गावरती असून लवकरच मोठा राजकीय भूकंप चिपळूण संगमेश्वर मतदारसंघात होणार आहे. मतदारसंघात आमदारांच्या माध्यमातून विकासाची गंगा वाहू लागली असून त्यांची कामे पाहून तसेच काटवली ढसाळवाडी येथील अत्यंत गरजेचा असणारा पाण्याचा प्रश्न तातडीने सोडवल्याने काटवली ढसाळवाडी ग्रामस्थांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात जाहीर पक्षप्रवेश केला असं देखील शेखर निकम यांनी म्हटलं. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस संदीप राजपुरे यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून 13 ऑगस्ट रोजी दुपारी 2 वाजता पद्मश्रद्धा हॉल दापोली येथे खास महिलांसाठी क्षण आनंदाचा खेळ नथी पैठणीचा या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. या स्पर्धेतील प्रथम पारितोषिक म्हणून सोन्याची नथ तर द्वितीय पारितोषिक 15,000 रुपयाची पैठणी, तृतीय पारितोषिक 10,000ची पैठणी आणि उत्तेजनार्थ चांदीच्या वस्तू तसेच सर्व सहभागी स्पर्धकांना नथ देऊन त्यांना गौरवण्यात येणार आहे. तरी महिलांनी मोठ्या संख्येने स्पर्धेत सहभागी व्हावे असं आवाहन आयोजकांतर्फे करण्यात आलंय. तसेच 13 ऑगस्ट रोजी सकाळी 10 वाजता दापोली येथील मराठा मंदिर हायस्कूल येथे चित्ररंगभरण, लाठीकाठी, दांगपट्टा, राखी बनवणे अशा विविध स्पर्धांचं आयोजन करण्यात आलंय. यामध्ये 7 ते 12 वर्ष आणि 12 वर्षापुढील स्पर्धकांसाठी लाठीकाठी आणि इयत्ता 1 ते 4 तर 5वी ते 10वीच्या विद्यार्थ्यांसाठी चित्रकला स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय. तरी मोठ्या संख्येने सहभागी होण्याचं आवाहन आयोजकांनी केलंय. तर महाराष्ट्र नवनिर्माण रिक्षा सेनेची नवीन कार्यकारिणी जाहीर करण्यात आली आहे. यामध्ये खेड तालुका अध्यक्ष म्हणून राजन खेडेकर, उपाध्यक्ष म्हणून योगेश मोरे, उपाध्यक्ष संतोष दयाळकर, तालुका सचिव सतीश शिगवण, शहर अध्यक्ष रोशन दवडे, तालुका सहसचिव तुषार पवार, तालुका खजिनदार संदीप शेडगे, तालुका सहखजिनदार इम्तियाज जोगिळकर अशी या नवीन कार्यकारिणीची नावे सादर करण्यात आली आहेत. तरी मनसेचे राज्य सरचिटणीस आणि खेडचे माजी नगराध्यक्ष वैभवजी खेडेकर यांच्या आदेशाने आणि जिल्हाध्यक्ष सिकंदर बांगी यांच्या उपस्थितीमध्ये नूतन कार्यकारिणी जाहीर करण्यात आली असल्याची माहिती या सर्वांनी दिली आहे. दापोली तालुक्यातील पाडले येथे सुरू असलेल्या लोढा बिल्डरच्या कामामुळे गावातील नागरिकांना धोका निर्माण झाल्याने येथील नागरिक आता भयभीत झाले आहेत. महाराष्ट्र नवनिर्माण सेना दापोली यांच्या वतीने शनिवारी 10 ऑगस्ट 2024 रोजी महाराष्ट्र राज्य सरचिटणीस आणि खेडचे माजी नगराध्यक्ष वैभवजी खेडेकर यांच्या उपस्थितीमध्ये दापोली तालुक्यातील पाडले या गावात डोंगर उतारावर सुरू असलेल्या लोढा प्रकल्पाची पाहणी करण्यात आली आणि यावेळी स्थानिक नागरिकांनी होणाऱ्या त्रासाबद्दलची माहिती देखील दिली. उपसरपंच सेजल मयेकर, सदस्य उषा पालशेतकर, वैष्णवी बोरकर, अस्मिता हुमणे आणि उपस्थित नागरिकांनी आपल्याला होत असलेल्या त्रासाच्या तक्रारींचा पाढा यावेळेस वैभवजी खेडेकर यांच्या समोर वाचला. दरम्यान प्रकल्प ठिकाणी पाहणी करून झाल्यानंतर कर्मचारी राहुल शुक्ला यांना गावातील नागरिकांना त्रास होणार नाही तसेच ग्रामपंचायत सदस्यांना विश्वासात घेऊन काम करावे असे सांगण्यात आले. यावेळी उपजिल्हा अध्यक्ष आणि माजी नगरसेवक सचिन गायकवाड, तालुका अध्यक्ष नितीन साठे, शहर अध्यक्ष साईराज देसाई, उपतालुका अध्यक्ष मिलिंद गोरिवले, शहर सचिव हफीज महालदार, उपशहराध्यक्ष अरविंद पुसाळकर, महाराष्ट्र सैनिक मयूर काते आणि महाराष्ट्र सैनिक विजय चव्हाण कार्यकर्ते उपस्थित होते. नमस्कार, मी आज दापोली तालुक्यातील आंजर्ले शेजारील पाडले या गावामध्ये आलोय आणि पाडलेच्या या निसर्गरम्य ठिकाणी लोढा बिल्डरचा एक मोठा प्रोजेक्ट या ठिकाणी होतो आहे. त्याच्यामध्ये 400-500 बंगले आणि मोठे अपार्टमेंट या ठिकाणी आहेत. हा प्रोजेक्ट करत असताना काही काळजी या लोढा बिल्डरच्या प्रशासनाने या ठिकाणी घेतली नाही आणि म्हणून परवाच्या पावसामध्ये, मोठ्या पावसामध्ये या गावामध्ये अनेक जे नैसर्गिक जलप्रवाह आहेत त्यांनी मार्ग बदलल्यामुळे या गावच्या अनेक पिण्याच्या पाण्याच्या विहिरी ज्याच्यामध्ये माती गेली, चिखल गेला आणि त्या पिण्या योग्य राहिल्या नाहीत. त्यानंतर अनेकमध्ये किंवा म्हणा पाईपामध्ये पाणी गेल्यामुळे रस्ते खराब झाले आणि जाण्यायेण्याची रहदारी बंद झाली.
अनेक ठिकाणी ज्या वेळेला महिला या ठिकाणी कपडे धुण्यासाठी येत असताना त्या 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 ठिकाणी मोठे दगड येऊन पडले, सुदैवाने त्या ठिकाणी जीवितहानी झाली नाही। तर या ठिकाणी मी आला, या प्रोजेक्टला भेट दिली असल्यानंतर या प्रोजेक्टचे हेड शुक्ला त्यांना या ठिकाणी भेटलो आणि त्यांना इथली परिस्थिती दाखवली। ज्या ठिकाणी संरक्षक भिंतीची आवश्यकता आहे, ज्या ठिकाणी पाईप टाकण्याची आवश्यकता आहे, ज्या ठिकाणी रस्ता काढण्याची आवश्यकता आहे, ज्या विहिरीमध्ये पाणी दूषित झाले त्याची व्यवस्था करण्यासंदर्भात आणि ग्रामपंचायत रस्ता जो बंद केला होता तो खुला करण्यासंदर्भात त्या ठिकाणी सूचना दिल्या आहेत आणि ह्या सगळ्या सूचना त्यांनी मान्य केल्या आहेत। माझ्याबरोबर या ठिकाणी या गावच्या उपसरपंच सेजल सौ सेजल मयेकर आहेत आणि सर्व ग्रामपंचायत सदस्य आणि सर्व ग्रामस्थ या ठिकाणी आहेत। मी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने या ठिकाणी आलोय, मी राजसाहेबांचा सैनिक आहे आणि या सूचना मी या लोढा बिल्डरांना दिलेल्या आहेत। जर ह्या सूचनांचं पालन या लोढा बिल्डरांकडनं झालं नाही तर भविष्यात या लोढा बिल्डरचा आणि आमचा संघर्ष या ठिकाणी असेल। हा संघर्ष होऊ नये यासाठी त्यांनी त्याची काळजी घ्यावी आणि आम्हाला या ग्रामस्थ जे काळजीमध्ये आहेत, कधीही या कोकणामध्ये माळीण सारखा प्रकार होऊ शकतो, या गावामध्ये तळियासारखा प्रकार होऊ शकतो किंवा वायनाड सारखा परिस्थिती या ठिकाणी होऊ शकते, ती होऊ नये यासाठी आम्ही सूचना या ठिकाणी दिलेल्या आहेत। या ग्रामस्थांच्या सूचनांचं पालन, ग्रामपंचायतच्या सूचनांचं पालन त्यांनी करावं अशा सूचना त्यांनी मान्य केलेल्या आहेत आणि या ठिकाणी ते सुधारणा करतील। जर का भविष्यात सुधारणा झाली नाही तर त्यांचा आमचा संघर्ष या ठिकाणी अटळ आहे। धन्यवाद। नमस्कार। आज आमच्या पाडले गावामध्ये खेडेकर साहेब, वैभवजी खेडेकर साहेब आलेले आहेत। ते खास आमची सगळी होणारे हाल, आम्हाला होणारे त्रास हे सगळं लक्षात घेऊन ते खास या प्रोजेक्टला भेट देण्यासाठी आलेले आहेत। त्यांनी आता इकडची सगळी परिस्थिती बघितलेली आहे, आमच्या पाण्याच्या विहिरी दूषित झाल्या आहेत, जंगलतोड केलेली आहे, त्यांनी प्लॉटिंग या माणसांनी कसं केलेलं आहे, त्यामुळे गावकऱ्यांना कशाप्रकारे त्रास होत आहे, त्यांनी सगळ्याची पाहणी करून संबंधित अधिकाऱ्यांना माहिती दिलेली आहे की कशाप्रकारे तुम्ही गाववाल्यांना त्रास होणार नाही याची काळजी घ्या। त्यांनी इथे येऊन जी माहिती दिली आणि आमचा त्रास समजून घेतला त्याबद्दल खरंच त्यांचे आभार। सेफ्टीसाठी सरने जो बोलले आपलं करून देतो ग्रामस्थांना आणि जो जो काम बोलले तो करून देतो। विहिरीपाशी आपलं विहिरीचे पाणी जो बंदड होतं त्याच्यासाठी आणि वॉल आहे तिथे आणि क्रॉसिंग वॉटर क्रॉसिंग ते पाईप टाकून देतो, रोडचे काम करून देतो। असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट अमोल जगताप यांच्या अध्यक्षतेखाली आणि सचिव ॲडव्होकेट गांधी, सहसचिव ॲडव्होकेट स्वरूप थळवळ, ॲडव्होकेट एजाज हमदुले, ॲडव्होकेट पूनम जाधव आणि इतर वकील बांधवांच्या उपस्थितीमध्ये वकील वर्गाच्या हितासाठी मागणीचं निवेदन सादर करण्यात आलंय। खेड तालुक्यातील मांडवे कोसमवाडी येथील शिंदेगड उपशाखा प्रमुख
तुकाराम गणपत चिकणे यांच्यासह असंख्य कार्यकर्त्यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात जाहीर पक्ष प्रवेश केलाय. 11 ऑगस्ट 2024 रोजी म्हणजेच आज रविवारी खेड तालुक्यातील मांडवे कोसमवाडी उपशाखा प्रमुख तुकाराम गणपत चिकणे यांच्यासह असंख्य कार्यकर्त्यांनी दापोली मतदारसंघाचे माजी आमदार संजयराव कदम यांच्या कार्यप्रणालीवरती विश्वास ठेवून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामध्ये जाहीर पक्ष प्रवेश केलाय. या कार्यक्रमाप्रसंगी तालुका सचिव मनोज भोसले, अल्पसंख्याक उपतालुका प्रमुख मनसूर जोगविलकर, भरणे विभाग प्रमुख अंकुश कदम, पुरुष विभाग प्रमुख दत्ता भिलारे, तळे विभाग प्रमुख सुरेश मोरे, तळे विभाग सचिव आणि किंजळे, माजी सरपंच ज्ञानदेव निकम, मांडवे उपसरपंच किशोर सणस, किरण मोरे, युवा सेना उपविभाग संघटक राकेश शिंगरे, कोसमवाडी शाखा प्रमुख प्रकाश चंद्रकांत कदम, बूथ प्रमुख शिवाजी कदम, शाखा अधिकारी योगेश यादव, अरुण कदम, सहदेव सावंत, राजेंद्र कदम, तनेश कदम, आदित्य कदम, सुनेन कदम, संतोष आत्माराम कदम, रवींद्र जाधव, तानाजी कदम, विभागातील सर्व शाखा प्रमुख, उपशाखा प्रमुख, महिला तसेच शिवसैनिक, युवा सैनिक, आजी माजी पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्ते, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.